कोकणातील एका सुंदर गावाच्या कुशीमध्ये आणि डोंगराच्या पायथ्याशी असलेले निसर्गात शोभून दिसणारे असे हे वेळगावचे धरण. नमस्कार, मी सुपर सुबोध ने आपलं स्वागत करतो सुपर सुबोध व्लॉग्स मध्ये. आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला सुंदर व्हिडिओ लगेचच पाहता येतील. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कोकणातील लांजा तालुक्यामधील वेळ गावामधील धरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या धरणापर्यंत तुम्ही गाडीने म्हणजेच कारने किंवा बाईकने जाऊ शकता. धरणापर्यंत संपूर्ण मार्ग तुम्हाला गुगल मॅपवर सर्च केल्यानंतर तुम्हाला तो मार्ग समजेल. आणि आजचा व्हिडिओ खरंच खूप सुंदर आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर जसं की व्हिडिओ सुद्धा सांगितलं होतं की आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेळगावमधील धरण पाहणार आहोत. तर आता मी त्या ठिकाणी आलो आहे आणि माझ्या पाठीमागे तो धरण आहे. गाडी पूर्णपणे धरणावरती येते कारण धरण हे गावामध्येच आहे. मी इथे धरणाविषयी थोडी माहिती दिली आहे ती तुम्हाला आता मी दाखवतो. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता की इथे माहिती काय दिली आहे ती. आणि आत्ता आपण हे धरण पाहूया. आणि मी आत्ता धरणाच्या पाण्याची इथे येतो आहे आणि मी पाण्यात काय उतरणार नाही आहे, पण आपण पाणी कसं आहे ते मी तुम्हाला इथे दाखवतो. आता तुम्ही इथलं पाणी पाहू शकता, पाणी खूप स्वच्छ आहे. आणि नुकताच पावसाळा संपला आहे त्यामुळे पाणी देखील आत्ता जास्त आहे. कदाचित जसं जसा उन्हाळा सुरू होईल जास्त होईल तसं कदाचित पाणी थोडा अजून खाली जाईल. आणि हे धरणाच्या मधोमध तुम्ही जे घरासारखं पाहताय छोटंसं, त्या ठिकाणी मत्स्यपालन केलेलं आहे. म्हणजे त्या ज्या ब्रॅकेट ज्या आहेत त्याच्यामध्ये मासे पाळलेले आहेत. तर धरणाचा दरवाजा उघडायची संपूर्ण यंत्रणा आहे ना, त्या ठिकाणी आता मी उभा आहे. आणि इथून आता थोडंफार पाणी पडल्याचा आवाज येतो आहे. इकडे समोर वेळगाव आहे, त्यानंतर इकडे वेळगावामधील मधलेवाडी आहे, त्यानंतर इकडे ह्या दिशेला देखील काही वस्ती आहे, पाठीमागे देखील वस्ती आहे. तर धरणाच्या पाण्याची आत्ता उंची 111.30 मीटर आहे, कारण इथं त्यांनी स्केल ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे धरणाच्या पाण्याची उंची आत्ता 111.30 मीटर इतकी आहे.
आणि हा व्हिडिओ इथेच संपतोय. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला तर तेवढ्या लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे सुपर सुपर चॅनलचे इतर देखील व्हिडिओ पहा, त्यावेळेला लाईक करा, शेअर करा. आणि सुंदर फोटो व रील्स पाहण्यासाठी मला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो व लाईक करा. आणि आता आपली भेट पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.